नमस्कार, प्रणिताच रेसिपी मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत। तर आज आपण पावसाळा स्पेशल गव्हाच्या पिठाची अत्यंत सोप्या पद्धतीने खुसखुशीत अशी तिखट मसाला पुरी बघूया। हे पुरी साधारण 2 ते 3 दिवसांपर्यंत सहज टिकते, त्यामुळे तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता आणि मुलांच्या डब्यावर द्यायला सुद्धा उत्तम पर्याय आहे। चवीला तर अप्रतिम आहे। कोणत्याही चटणीसोबत किंवा दह्यासोबत तुम्ही याला सर्व करू शकता। बघू शकता इथे मी तुम्हाला एक पुरी तोडून दाखवते। पुरी किती छान खुसखुशीत झालेली आहे। चला तर घरी उपलब्ध असलेल्या साहित्यात ही तिखट मसाला पुरी कशी बनवायची ते बघूया। पण तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब नक्की करा। तर ही मसाला पुरी बनवण्यासाठी इथे आपल्याला 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे। पीठ चाळून घेतलेलं आहे आणि आपण एक कोणतेही वाटीचं माप किंवा या प्रकारे कप यासाठी ठरवू शकता। त्याच कपाने इथे आपल्याला अर्धी वाटी रवा घालायचा आहे। रव्यामुळे पुरी छान अशी खुसखुशीत होते आणि भरपूर वेळापर्यंत ती मऊ पडत नाही। त्यानंतर त्यामध्येच अर्धा कप आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे। बेसन पिठामुळे या पुऱ्या खूप छान अशा खुसखुशीत येतात आणि खूप अप्रतिम लागतात चवीला। यामध्ये आता आपण एक छोटा चमचा लाल तिखट घातले, अर्धा चमचा हळद पावडर घातलेली आहे आणि यातच आपल्याला अर्धा चमचा, अगदी छोटा चमचा मसाला घालायचा आहे, कारण आपण तिखट मसाला पुरी बनवत आहोत। आणि यातच आपल्याला एक छोटा चमचा जिरं घालायचं आहे। जिरं घातल्यामुळे सुद्धा या अख्ख्या जिऱ्याची चव या पुरींमध्ये खूप छान लागते। सोबतच यामध्ये घालूया एक छोटा चमचा धना पावडर आणि एक चुटकीभर हिंगसुद्धा इथे मी घातलेला आहे। आता एक छोटा चमचा इथे ओवा घेतलेला आहे। ओवा या प्रकारे क्रश करून घालायचा, म्हणजे त्याची चव या पुऱ्यांमध्ये छान येते। आता यामध्ये घालूया आपण चवीपुरतं मीठ। साधारण एक छोट्या चमच्याने मी 1.5 चमचा मीठ इथे घातलेला आहे। आपल्या चवीनुसार आपण कमी जास्त घेऊ शकता। आणि एक छोटा चमचा इथे मी लाल मिरच्या जाडसर कुटून घातलेल्या आहेत, याला आपण चिली फ्लेक्स म्हणतो। आणि थोडीशी कसुरी मेथी अगदी चिमूटभर क्रश करून घातलेली आहे। आता यातच आपल्याला 1 चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर घालायची आहे। त्याने सुद्धा पुऱ्यांची चव खूप छान येते, नसेल तर नाही घातली तरी चालेल। आणि यामध्ये मी 1 चमचा आमचूर पावडर सुद्धा घातलेली आहे। आता यामध्ये आपण घातलेली आहे 1 चमचा कढीपत्ता, लसूण आणि अद्रकची पेस्ट। तर ही पेस्ट आपल्याला मिक्सरलाच करून घ्यायची आहे। कुठून आपण लसूण घालू नये, नाहीतर मग पुऱ्या फुटू शकतात। आता आपण हे सर्व साहित्य पिठात मिक्स करून घेऊया। सोबतच यामध्ये आपल्याला 2 छोटे चमचे तेलाचे घालायचे आहेत। तेलामुळे या पुऱ्या खूप छान अशा खुसखुशीत येतात। तेल हे आपण थंडच घातलेलं आहे। आता हे तेल आपण या पिठाला व्यवस्थित चोळून घेऊया, अगदी संपूर्ण पिठाला लागलं पाहिजे। आपण एक प्रकारे कच्च्या तेलाचं मोहन या पुऱ्यांसाठी घातलेलं आहे। तर या पुऱ्यांची खासियत असे की ह्या पुऱ्या खूप सॉफ्ट होतात आणि फुगतात टम्म, कुरकुरीत पण होतात, खुसखुशीत पण होतात आणि टिकायला सुद्धा साधारण 2 ते 3 दिवस सहज टिकतात। चवीला खूप अप्रतिम लागतात, अगदी लगेच पस्त होतील अशा प्रकारच्या या पुऱ्या आहेत। तर या पद्धतीने इथे मी हे तेल या पिठाला चोळून घेतलेलं आहे। आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सॉफ्ट म्हणजे मऊ पण नाही असं मळून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे आणि रवा जसजसा फुलतो तसं पीठ घट्ट होतं। त्यामुळे थोडंसं सैलसर आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे। बघा आता गोळा थोडा ताटाला चिकटतो आहे, तर आपण थोडंसं तेल यामध्ये घालू शकता। आता हा गोळा आपला मळून तयार झालेला आहे, छान आपण प्लेन करून घेतलेला आहे। आता साधारण 10 मिनिटांसाठी याला झाकून ठेवायचं आहे। इतपत सॉफ्ट आपल्याला हा गोळा भिजवून घ्यायचा आहे। 10 मिनिटांनंतर इथे मी हा गोळा चांगला मऊ करून घेतलेला आहे, मळून घेतला आहे। आणि आपल्याला ज्या आकारात पुऱ्या हव्या असतील त्या प्रमाणात आपल्याला गोळे तोडून या प्रकारे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत। हवं तर आपण एक मोठी पोळी लाटून त्याच्यासुद्धा पुऱ्या कट करून घेऊ शकता या प्रकारे। आता आपण प्रत्यक्ष पुरी लाटूया। तर इथे आपल्याला पोळपाटाला किंवा आपण जे चॉपिंग बोर्ड वापरणार त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ही पुरी लाटून घ्यायची आहे। या प्रकारे आपल्याला ज्या आकारात पुऱ्या हव्या असतील तशा आपण लाटू शकता, लहान मोठ्या किंवा त्रिकोणी चौकोनी मुलांच्या डब्यावर द्यायला। मुलांना वेगवेगळे शेप असले की छान मजा येते खायला आणि ते आवडीने खातात। या पद्धतीने बघा, आपल्याला अगदी गोल शेप हवा असेल तर आपण एखाद्या झाकणाच्या मदतीने अशी पुरी कट करून घेऊ शकता। कडा काढून घेतल्यात आपण, छान आपली अशी पुरी तयार आहे। बघा या प्रकारे मोठी पोळी लाटून सुद्धा आपण अशा पुऱ्या कट करून घेऊ शकता, म्हणजे पुऱ्या आपल्या पटकन होतात। आता तयार झालेल्या पुऱ्या आपण एका प्लेटमध्ये ठेवून घेणार आहोत।
आता इथे पुऱ्या आपल्या लाटून तयार आहेत. तर आपण गॅसवर इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. थोडा तुकडा घालून बघितला आहे, लगेच वरती आलेला आहे तळून. तर आपलं तेल छान गरम झालं आहे. आता या गरम तेलातच आपल्याला एक एक पुरी सोडायची आहे. तर सुरुवातीला आपण अगदी कडक तेलामध्येच ह्या पुऱ्या घालणार आहोत. त्यानंतर आपण जेव्हा पुरी पलटवणार त्यानंतर आपल्याला तेलाचं टेम्परेचर कमी करायचं आहे, म्हणजे गॅस कमी करायचा आहे. बघा पुरी छान अशी टम्म फुगलेली आहे. आता साधारण आपण 1 ते 2 मिनिटांपर्यंत अगदी बारीक गॅसवर ही छान अशी आपण लालसर तळून घेऊया. जर आपल्याला अशीच याच रंगावर पुरी हवी असेल तर आपण काढून घेऊ शकता. यामध्ये आपण रवा घातला आहे त्यामुळे ह्या पुऱ्या अगदी सहजच मऊ पडत नाहीत. खूप छान अशा खुसखुशीत आणि भरपूर वेळपर्यंत कुरकुरीत सारख्या राहतात. तर आपल्याकडे जर रवा नसेल तर आपण याऐवजी तांदळाचं पीठसुद्धा यामध्ये घालू शकता. बघा पुरी आपली तळून तयार आहे. टिश्यू पेपर आपण काढून घेतल्यात. तर फारशा तेलकट ह्या पुऱ्या होत नाहीत. या पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. तर अशा ह्या गव्हाच्या पिठाच्या तिखट मसाला पुऱ्या तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. तुमच्या घरी सर्वांनाच नक्कीच आवडतील. मुलं तर अगदी चुटकी सरशी फस्त करतील. करायला फार सोप्या आहेत. फारसा फापट पसारा घालण्याची गरज नाही. या पुऱ्यांसोबत आपण दही देऊ शकता मुलांना किंवा कोणतीही पातळ चटणी कढीपत्त्याची, शेंगदाण्याची किंवा खोबऱ्याची देऊ शकता. तर अशा ह्या मसाला पुरी नक्की बनवून बघा आणि तुमचे अभिप्राय मात्र कमेंटमध्ये नक्की कळवा. आजची ही पुऱ्यांची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. आपल्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा आणि त्याचबरोबर अशाच पुढील नवनवीन वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी आपले चॅनल प्रणिताच रेसिपी मराठीला जरूर सबस्क्राईब करा. यापूर्वीसुद्धा मी वेगवेगळ्या पुरींच्या रेसिपीज चॅनलला अपलोड केलेल्या आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनल लोगोवर क्लिक करून त्या रेसिपीज नक्की बघा आणि ट्रायसुद्धा करून बघा. तर आजची ही रेसिपी तुम्ही अगदी वेळात वेळ काढून बघितली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.